हॅलो एवरीवन, हाऊ आर यू। तर आजचा आपला हा पार्ट टू चा व्हिडिओ आलेला आहे, तो म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्सचा पार्ट टू। तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि या व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका विद्यार्थी मित्रांनो। पार्ट टू घेऊन आलेलो आहोत आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा। सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजे साध्या वर्तमान काळाचा पार्ट टू। आता पार्ट टू चा पार्ट वन मध्ये आपण काय काय बघितलं होतो, तो ते ता आणि जातो जाते जातात ही काय आहे हे पण समजलो। हे याची काय आहे, आयडेंटिफिकेशन आहे, म्हणजेच ओळख आहे। तो ते ता, तो हा मुलासाठी, ते हा मुलीसाठी, तात हे अनेक लोकांसाठी। जातो जाते खातात, सॉरी जातात खातो खाते खातात, पितो पिते पितात, अशी काही सेंटेन्स घेतलो होतो। त्यानंतर मी सांगितलं होतं की डू आणि डज, डू आणि डज काय आहेत, डू आणि डज आहेत हेल्पिंग वर्ब, ते यूज होणार आहे ते म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये। आता सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये काय केलेलं आहे, मी कन्वर्ट सॉरी डिवाइड केलेलं आहे, आय डू, वी डू, यू डू, दे डू, प्लुरल डू। म्हणजे प्लुरल आलं म्हणजे डू हा कशासाठी यूज होणार, प्लुरल सब्जेक्ट साठी। त्यानंतर ही डज, शी डज, ही डज, नेम डज आणि सिंग्युलर डज। ओके, सिंग्युलर म्हणजे एकवचनी, प्लुरल म्हणजे अनेकवचनी, हे तुम्हाला माहितीच असेल विद्यार्थी मित्रांनो। आता आपण चला आपण काय करूयात, सेंटेन्स घेऊयात आणि सेंटेन्स नुसार आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात। त्या अगोदर सिंपल प्रेझेंट टेन्सचा फॉर्म्युला काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, ठीक आहे। पॉझिटिव्ह सेंटेन्स शिकलो आपण, आता आपल्याला काय शिकायचं आहे, पॉझिटिव्ह क्वेश्चन। पॉझिटिव्ह क्वेश्चन घेण्यासाठी पॉझिटिव्ह सेंटेन्सचा फॉर्म्युला तुम्हाला माहितीच असेल, सब्जेक्ट प्लस डू डज प्लस वी वन प्लस ऑब्जेक्ट। ओके, त्यानंतर हे जर तुम्हाला माहिती असेल तर अजून एक सेंटेन्स घेण्याचा प्रयत्न करूयात। बघा, सब्जेक्ट घेण्याचा असेल तर शी घ्या, कोणतेही घेतलं तरी चालेल। डू आणि डज कधी, शी डू, वी वन येणार का, गो टू स्कूल, हा सेंटेन्स घेऊ शकतो। पण आपल्याला याची गरज नाही आहे, आपण काय शिकतोय, आपण काय शिकतोय, पॉझिटिव्ह क्वेश्चन शिकतोय। त्यासाठी हे याचा आपल्याला वापर करायचं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शिकायचं आहे पॉझिटिव्ह क्वेश्चन। हा डूचा वापर आपल्याला पॉझिटिव्ह सेंटेन्स मध्ये करायचं नाही, काय करायचं आहे आपल्याला, डू आणि डजला अगोदर आणायचं आहे, पॉझिटिव्ह क्वेश्चन करायचं आहे। डू आणि डजचा पॉझिटिव्ह सेंटेन्स मध्ये वापर करायचा नाही विद्यार्थी मित्रांनो। डू आणि डजला इकडे आणल्यानंतर हा सब्जेक्ट इथेच राहणार, त्यानंतर वी वन, त्यानंतर। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पॉझिटिव्ह क्वेश्चनचा फॉर्म्युला काय आहे, डू डज प्लस सब्जेक्ट प्लस वी वन प्लस ऑब्जेक्ट। ही गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्याजवळ आठ सब्जेक्ट आहेत त्या आठ सब्जेक्टचे मराठीमध्ये त्याचं ट्रान्सलेट काय होतं, त्याचा अर्थ काय होते, तेवढं लक्षात ठेवायचं आहे। अजून एक वेळेस सांगतो, जरी तुम्हाला माहिती असेल तेवढं तुम्ही काय करा, एक वही आहे, एक वहीवर तुम्ही त्या गोष्टीला नोट करा, जे मी इथे लिहित नाही पण तोंडानं सांगतोय ती गोष्ट तुम्हाला नोट करायची आहे विद्यार्थी मित्रांनो। ओके, आणि जेव्हा हा लेक्चर होईल, जेव्हा हा व्हिडिओ होईल, तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, सर्व काही आपल्या वहीमध्ये नोट करायचं आहे। ओके, तर बघा, आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, दे म्हणजे ते त्या ती, ते त्या ती, प्लुरल म्हणजे अनेकवचन, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते निर्जीवासाठी वापरतोय, ने म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव, एखाद्या प्राण्याचं नाव, एखाद्या वस्तूचं नाव, कशाचे असू दे, सिंग्युलर म्हणजे एकवचनी। ओके, आता फॉर्म्युला काय म्हणते बघा, पॉझिटिव्ह क्वेश्चनचा डू डज घे, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर वी वन, त्यानंतर ऑब्जेक्ट, त्यानंतर येणार क्वेश्चन मार्क। ओके, काय ना, क्वेश्चन मार्क, एवढं लक्षात ठेवायचं आहे पॉझिटिव्ह क्वेश्चनसाठी। आता पॉझिटिव्ह क्वेश्चन असते काय, पॉझिटिव्ह क्वेश्चन असते काय, बघा पॉझिटिव्ह क्वेश्चन म्हणजे इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स। ओके, इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे पॉझिटिव्ह क्वेश्चन, हे माहित असेल तुम्हाला, पॉझिटिव्ह क्वेश्चन म्हणजे तेवढं काही माहित नसेल, बट इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स हे तुम्हाला माहितच असेल। आता इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स असू द्या, पॉझिटिव्ह क्वेश्चन असू द्या, अर्थ एकच होतोय। आता आपल्याला घ्यायचा मराठीमध्ये सेंटेन्स घ्या किंवा इंग्रजीमध्ये घ्या, जरी इंग्रजीमध्ये आपल्याला थिंकिंग जर येत नसेल, आपण सुरुवात करूया मराठीपासून, त्याला काय करूया आपण इंग्रजीमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करूया। ओके, बघा मी स्टार्ट करतोय, अगोदर तो सेंटेन्स जो आपण पॉझिटिव्ह सेंटेन्सला घेतलो होतो, ती एक दररोज आंबा खाते का, ती एक दररोज आंबा खाते का आलेला आहे, आणि शेवटचा क्वेश्चन मार्क आलेला आहे, म्हणजे हा कोणता सेंटेन्स झालेला आहे, पॉझिटिव्ह क्वेश्चनचा सेंटेन्स झालेला आहे, तो आला त्याला आपल्याला करायचं आहे इंग्रजीमध्ये कन्वर्ट करायचं आहे। ओके,
तर करण्याचा प्रयत्न करूया की साठी येणार आपल्याला शी, बट फॉर्म्युला काय म्हणजे डू आणि डज घे. आता डज की आलेले आहे म्हणजे शी आलेले, शी साठी डज होणार तर डू होणार. ओके, शी कशामध्ये आलेले आहे, डज मध्ये आलेले आहे, या दोन्ही पैकी एक येणार. ओके, डज आलेले आहे. डज कशामुळे आलेले आहे विद्यार्थी, बारकाईने लक्ष देतो की आलेले आहे, तीला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण ती, म्हणजे शी म्हणतोय. ओके, शी साठी आपण मी इथे डिवाइड केलेले हे डज आलेले आहे. आता शी साठी डज आले म्हणजे डज इथं लिहू शकतो. त्यानंतर ती साठी शी, आता येणार आपल्याला सब्जेक्ट झालेले वर्ब वन म्हणजे वी वन. आता कशाची क्रिया चालू आहे, खाण्याची. आता ई बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल जे दादा सॉरी तुम्हाला वाटत असेल की पॉझिटिव्ह सेंटेन्स मध्ये यस यस आय एस लागला होता, इथं पण लागणार काय नाही विद्यार्थी मित्रांनो. का लागला नाही, कारण आपण हेल्पिंग वर्बचा युज केलेलो, त्यामुळे आपल्याला वर्बला यस यस आय एस लावायची काहीच गरज नाही. ठीक आहे, याला इट ला इटच राहू द्यायचं. डच ची इट, किती आंबा खातोय मी तो, एक आंबा खातोय, एक साठी वापरतो आपण अ. ती दररोज, ती एक दररोज आंबा खाते, किंवा ती दररोज एक आंबा खाते, याला एक करूया. ओके, प्रयास करू. ती दररोज, ती दररोज एक आंबा खाते. शी इट, डच ची इट अ मॅंगो डेली, शेवटला क्वेश्चन मार्क. ओके विद्यार्थी मित्रांनो, डज शी इट अ मॅंगो डेली, शेवटला क्वेश्चन मार्क. त्यानंतर आपण जाण्याचा प्रयत्न करूया की अजून काही येऊ शकते का, अजून काही सेंटेन्स घेऊयात, अजून काही तुम्हाला एकही डाऊट राहणार नाही. फक्त बारकाईने लक्ष द्या आणि वहीमध्ये नोंद करत चला विद्यार्थी मित्रांनो. ओके, सेंटेन्स घेऊयात. एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊया, महेश दररोज 3 तास अभ्यास करते किंवा काम करते. ओके, काम करते करतो का, शेवट ना क्वेश्चन करतोय म्हणजे पॉझिटिव्ह क्वेश्चन करतोय. महेश दररोज 3 तास काम करतो का, महेश आलं म्हणजे नाव आलं, नावासाठी आपण वापरतोय डज वापरतोय. बघा इथं नेमसाठी वापरतोय आपण डज वापरतोय, डज अगोदर घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर येणार सब्जेक्ट, सब्जेक्ट काय आहे, महेश, यम कॅपिटल काढायचं विद्यार्थी मित्रांनो एखाद्या व्यक्तीचं नाव. त्यानंतर येणार सब्जेक्टच्या नंतर वी वन येणार, वी वन कशा चालू आहे, काम करण्याची क्रिया चालू आहे. डज महेश वर्क, त्यानंतर येणार डज महेश वर्क 3 अवर. ओके, डज महेश वर्क 3 अवर डेली, क्वेश्चन मार्क. डज महेश वर्क 3 अवर डेली, महेश दररोज 3 तास काम करतो का. बघा आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो महेश, महेशसाठी डज वापरलं आपण. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीचं नाव आलं तर आपल्याला काय वापरायचं, डज आलं वापरायचं. आता आपण मी घेतलेलो डजचे 2 सेंटेन्स. ओके, डजचे 2, तर तुम्हाला बघा किती सेंटेन्स करायचे, आपल्याला 10 सेंटेन्स करायचे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकायचे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्ही नसाल तर आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो ग्रुप जॉईन होऊ शकता आणि आपल्यापर्यंत पोहोचू शकता. आपल्याला 10 सेंटेन्स मनाने करायचे आणि 10 चे 10 आपल्याला इंग्रजीमध्ये कन्वर्ट करून आपल्याला टाकायचे व्हॉट्सअपच्या सहाय्याने, म्हणजे ग्रुपच्या सहाय्याने. आणि पार्ट 1 जरी पाहिला नसेल तर आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि पार्ट 1 आपल्याला पाहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, पार्ट 1 जमेल तर पार्ट 2 जमेल. हा झाला डजचा, आपण काय करूयात अजून डूचे 2 सेंटेन्स घेण्याचा प्रयत्न. तर आता आपल्याला घ्यायचं आहे डू वाले, म्हणजे प्लुरल सब्जेक्टचे 2 सेंटेन्स. ओके, आय बी यू जे प्लुरल मध्ये कोणतेही सब्जेक्ट घेऊ शकतो मी, आय मध्ये घेऊयात आणि यू मध्ये घेऊयात. आय म्हणजे मी, ओके, मी प्रत्येक शनिवारी मंदिरात जातो का. सेंटेन्स बघा विद्यार्थी मित्रांनो, मी प्रत्येक शनिवारी मंदिरात जातो का, असा सेंटेन्स आलेला आहे त्यामध्ये. आता जाण्याची क्रिया आहे आणि सब्जेक्ट आहे मी साठी वापरतो आपण आय. काय वापरतो विद्यार्थी मित्रांनो, आय. बट
आपल्याला फॉर्मुला काय बोलला डू आणि डज अगोदर घ्यायचं आहे डू किंवा डज आता आय साठी काय लागेल आय साठी लागेल डू डूच्या नंतर येणार सब्जेक्ट फॉर्मुला नुसार टँक टँक सब्जेक्ट आय आय काय तर करायचंय डू आय जाणीव क्रिया चालू आहे म्हणजे डू आय गो तू कुठे चाललं टेम्पल केव्हा चाललंय रे प्रत्येक शनिवारी एव्हरी सॅटरडे बघा विद्यार्थी मित्रांनो मी प्रत्येक शनिवारी मंदिरात जातो का असा एक साधा सेंटेन्स होता त्याला आपल्याला इंग्रजीमध्ये म्हणजे सिम्पल प्रेझेंटमध्ये कन्वर्ट करायचा होता त्या सेंटेन्स मध्ये मी प्रत्येक शनिवारी मंदिरात जातो का मी आला होता आपल्याला पॉझिटिव्ह क्वेश्चन होता पॉझिटिव्ह क्वेश्चन साठी सिम्पल प्रेझेंटेन्स मध्ये हेल्पिंग वर्ब अगोदर आणायचं असते हे माहितीच असेल तुम्हाला डू आणि डज हेल्पिंग वर्ब सिम्पल प्रेझेंटेन्स मध्ये यूज होता ओके आता मी साठी वापरतो आपण टू हे जे काही सेंटेन्स आहेत सॉरी हे काय सब्जेक्ट आहे सब्जेक्ट साठी डू या सब्जेक्ट साठी डज वापरतात एवढं पाठ करायचं तुम्हाला किंवा लक्षात ठेवायचं आहे डू आय गो टू टेम्पल एव्हरी सॅटरडे हा झाला त्यानंतर यू चा घेऊया ठीक आहे तू घ्या किंवा तुम्ही घ्या तू घेतो तरी चालेल किंवा तू घेता तुम्ही घेतो तरी चालेल तू प्रत्येक रविवारी कुठे जातो रे नांदेला जातो किंवा पुणेला जातो ठीक आहे तू प्रत्येक आता गावाचं नाव घेण्याऐवजी आपण काय घेऊया तू प्रत्येक रविवारी 4 तास खेळतो असं घेऊया खेळतो त्यानंतर का आता क्वेश्चन विचारायला तू प्रत्येक तू प्रत्येक रविवारी 4 तास क्रिकेट खेळतो का किंवा खेळतो का क्रिकेट नाही खेळतो का आहे फक्त तू साठी वापरतो आपण यू बट त्या अगोदर आपल्याला डू किंवा डचा वापर करायचा यू साठी वापरतो आपण डू ओके डूला अगोदर आणता येतो डू यू आता क्रिया कशाची चालू आहे खेळण्याची डू यू प्ले व्हॉट अवर एव्हरी डे बघा विद्यार्थी मित्रांनो हा होता आपला पार्ट टू चा व्हिडिओ पार्ट टू चा व्हिडिओ मध्ये आपण शिकलो डू सॉरी डज आणि डू चा उपयोग काय शिकलो डू आणि डज चा उपयोग शिकलो ते म्हणजे पॉझिटिव्ह क्वेश्चन चा उपयोग शिकलो आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये शिकायचं आहे निगेटिव्ह सेंटेन्स निगेटिव्ह क्वेश्चन चा व्हिडिओ शिकायचा पण आपण जर पार्ट वन कन्वर्ट सॉरी पार्ट वन शिकायचं आहे पार्ट टू शिकायचं आहे त्यानंतर पार्ट थ्री बघायचं आहे पार्ट वन ला परिपूर्ण बघून घ्या त्यानंतर वहीमध्ये नोट करा आणि जे काही सांगितलेले लक्षात ठेवण्यासाठी सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या त्यानंतर काम दुसरं आहे पार्ट टू चं पार्ट टू चं जे काही लक्षात सॉरी जे काही लक्षात ठेवायचं सांगितलेलं आहे तेवढं काही तुम्ही लक्षात ठेवू शकता लक्षात ठेवायचं आहे आणि पार्ट थ्री व्हिडिओ बघायचा आहे पण पार्ट टू ला तुम्हाला होमवर्क दिलेला आहे काय दिलेला आहे होमवर्क दिलेला आहे 10 सेंटेन्स असे तयार करा 10 सेंटेन्स तयार करा पॉझिटिव्ह क्वेश्चन जे असू द्या पॉझिटिव्ह सेंटेन्स जे असू द्या 10 सेंटेन्स करा आणि त्याला इंग्रजीमध्ये कन्वर्ट करून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकायचं आहे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे त्या लिंकला क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता ठीक आहे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद.